नमस्कार मैत्रिणींनो, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मसाला पापड। त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूया। इथे मी 2 पापड घेतलेले आहेत, अर्धा बाउल तेल, 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले टोमॅटो, 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे, अर्धा बाउल कोथिंबीर, अर्धा बाउल बारीक शेव, लाल मिरची पावडर, मीठ, चाट मसाला, अर्धा लिंबू चिरलेलं, जीरा पावडर। आता आपण तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे। मैत्रिणींनो, आपण इथे 2 प्रकारचे तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे। आपण इथे 2 प्रकारचे मसाला पापड बनवणार आहोत, रोस्टेड पापड आणि फ्राइड पापड, म्हणजे भाजलेला पापड आणि तळलेला मसाला पापड, असे 2 प्रकारचे मसाला पापड आपण बनवूया। तवा आपला गरम झालेला आहे, आपण त्यावरती पापड ठेवूया। असं प्रेस करायचे। गॅस मीडियम ठेवायचा आहे, जास्त फुल नाही ठेवायचा, त्यामुळे आपला पापड छान भाजला जातो। हे पहा, आपला पापड कसं छान भाजायला लागलाय हळूहळू। आता आपला पापड भाजून झालेला आहे, काढून घेऊया। आता आपण पापड फ्राय करून घेऊया। तेल घालायचं थोडंसं, अधूनमधून पापड उलटा करायचा। पापड भाजण्यासाठी किंवा तळण्यासाठी सरळ बुडाचा तवा किंवा कढई वापरा तुम्ही, त्यामुळे आपला पापड सरळ राहील। आता हा पापड आपला तळून झालेला, आपण काढून घेऊया। एवढा अर्धा पाऊण चमचा तेल लागलेले आपल्याला फक्त। गॅस बंद करूया। आता हा आपला पापड भाजलेला आहे आणि हा तळलेला पापड आहे। आता आपण यावरती मसाला घालूया। कांदा घालूया। पहिल्यांदा मी एक पापड दाखवते। रोस्टेड पापड आपण पूर्ण करूया आधी। कांदा घालायचा थोडा थोडा, थोडासा टोमॅटो, मिरची पावडर चवीपुरती घालायची, थोडंसं मीठ, चाट मसाला, जीरा पावडर चिमूटभर घालायची, जिरं शेव घालायची यावरती, कोथिंबीर घालायची, असंच आपण दुसरा पापड बनवू। थोडासा कांदा, आता आपला मसाला पापड तयार झालेला आहे मैत्रिणींनो। तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा। थँक्यू।